तर मित्रांनो, शुभ सकाळ. तुमचं स्वागत आहे आपल्या कोकणी सुई चॅनल आणि डेली ब्लॉग मध्ये. आणि हा बघा, सकाळ सकाळ हे चालू आणि हा पसारा बघा याने किती केलाय बघा काहीच. तर आज वर्क फ्रॉम होम करायचा आपला विचार आहे, कारण की कोण व्हायचं नाही, एकटं जाऊन काय करणार, तर आपण घरातून करूया आज. आणि बघूया नाश्त्याला काय बनवलं. सोड पाय सोड, थांब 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 हा. आणि नाश्त्याला बघूया मस्त वेगळी, हो, बटाट्याचे पराठे. आता आम्ही त्यांना नाश्ता केचप, बटाट्याचे पराठे आणि केचप आम्ही आता नाश्ता करा बघा फ्रीजमध्ये शोधायला गेलाय. तर आता आम्ही बटाट्याचे पराठे आणि केचप पिलू नाश्ता करूया ना. ओके, चीज पनीर डोसा घ्या. ऑर्गॅनो बघतो आणि बोलतो चीज पनीर डोसा, वा. तर चला नाश्ता करूया. आणि हा पसारा बघा किती केला. पिलू पहिले पिशवीत भर, पिशवीत भरा, चला पिशवीत भरा. तर चला नाश्ता करू आणि नाश्ता करताना भेटूया जरा. चला उचल उचल पसरा उचल, चल पनीर डोसा उद्या बनवूया. चीज पनीर डोसा ठेवा, चीज पनीर डोसा. चल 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 पसारा उचल, चल नाश्ता करायचा, चल उचल लवकर. पिशवी पिशवी कुठे त्याची, पिशवीत भरा. चला हाय बा आतमध्ये बेडरूम मध्ये, हाय बोललं ना, हाय बोललं ना. चला तर मित्रांनो, तर मित्रांनो अरे नाही धर लवकर भर, हे लवकर. अरे नाही ना भर लवकर. काहीच बघा आमची उसव पसा उपला होती झाली. नाही नाही, अरे ये ना इकडं. नाही ये लवकर, ये लवकर. नाही आली, मी सांगतो ना आली की. लवकर लवकर भर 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 पडा. चल चल चल. नाही अजून भर. नाश्ता करायचा आम्ही. ह्याला मी देणारच नाही काय बघा तुम्ही. ह्याला मैदानात पण देणार नाही मी खेळायला आता. खेळायला काहीच बघ गोल्या बाय आमचा सेकंड नंबर मारून आलाय. नाईस प्लेअर. ह्याच्या इन्स्टा आयडीला जाऊन बघा. क्रिकेटर आहे आमचा गल्लीतला विराट कोहली, त्याचा फेवरेट प्लेअर. बघा ट्रॉफी बघा पिऊच्या आमच्या. सेकंड नंबर आला, फायनल हारलाय, पण त्याला किती दुःख झालंय. काय रे, कॅप्टन होता, ऍज अ कॅप्टन म्हणून त्याला दुःख झालंय काहीच, बाकी काय नाही. पण छान खेळलेत, मस्त ट्रॉफी आलेली आहे. कॅप्टन म्हणून ट्रॉफी आली घरी. काँग्रेस काँग्रेस बाबा, थँक्यू. काँग्रेस. असंच खेळत राहा पुढे. ओके, फायनलची ट्रॉफी होती आपल्या घरी. येणार ना 100%? बोल 100% बोल. 100%. काय बोलतो ती भुजबो कुठून पत्ती यायचं. अक्षयला बोलले रील काढायला, आणि रील काढणारच गायब आहे. मस्त ट्रॉफी. स्टिकर कुठे गेला, हा बघा स्टिकर. बिग बॅश LWCC. LWCC म्हणजे अच्छा, लिटिल वंडर्स क्रिकेट क्लब. छान छान छान. बिग बॅश लीग 2026 रनर अप म्हणजे फायनलचा सेकंड नंबर. ठीक आहे, ओके. मला दाखव. हा या बघा. गरम होते भाई, कपडे चेंज नाही केले कशा. गरम झालाय मग काय, सगळ्यांनाच गरम होत. माझ्या घरात पंखा नाही म्हणून मी असा बसलोय. भाई, इथं तुझे मला पप्पा पण गरम येतील, झालंय. पंखा चेंज करतील तेव्हा माझं सगळं काय रुटीन चालू होईल. काय नाही, माणसानं गरम होतंय आता, ते नैसर्गिक आणि आहे. माझ्या लाडक्या भावाने इथं ट्रॉफी जिंकून आणलेली आहे. एक त्याचं नंबर ना, खूप खूप अभिनंदन. एक नंबर एक नंबर भाई, एक नंबर. हा. यार टेन्शन घेतो यार, फायनल हारलाय, ठीक आहे ना. टेन्शन घेऊ नको. नेक्स्ट टाइम फायनल, हायस्ट स्कोर मारायचा कॅप्टन. कॅप्टन्सी पारी तुझी आली पाहिजे, झाली पाहिजे. आम्ही शेअरच करणार. काढले मी, काढून ठेवले. एक नंबर यार. Nice, मला मस्त. फोटो पाठवला का भाई याच्या इन्स्टाला आता पोस्ट येते. ओपी गोल्या आता सगळं येईल याच्या इन्स्टाला, आम्ही जरा टाकतो. याला कपडे फोटो. हा, मग आम्ही फोटो काढू याच्या संग. आणि इन्स्टाला टाकू मस्त पैकी, ठीक आहे. एक नंबर. त्या मित्रांनो, संगमेश्वरवरनं मामाच्या गावात आलाय फणस. आणि फक्त हा नका पाठवू, प्लॅन पण करा. तर मामाने आणलाय फणस म्हणून. मामाने आणलं फणस, आहे कापा फणस, घरच्या झाडाचा फणस आलाय. आणि काय काय लोकांना दुसरा फणस हवाय. पुण्याचे आहे. पापा बोलले
हे इथले हे का काढलेत खाली बाहेर? बिया हम्म? काढल्यात हे बघा आमची मम्मी बघा कसा कापते. ये उडवशील तोंडावर पप्पाच्या. हा चुक नो या नक्कीच खाऊन दाखवा आता. काढताना खायचं नाही मग लोकांना देणार कसा? लोक इथं बसली. लोक इथं बसली. भाई आता तुला टॅग पडला भाई, लक्षात ठेव. कसं हा मोठा आहे गड आहे. गोल मोठं छान छान असा. कापा आहे कापा. टेस्टी एवढा टेस्टी यम्मी मस्त. म्हणजे हिने का म्हणतो लोकांना खाऊन बघ. पप्पा मम्मी एवढे काढून आली, पप्पा अजून बाई एकच खायचं. टाकून देतोय. हा मम्मी कापते सुरीने. काय मम्मी मग? हे बघा किती काढले, कापली आहे. अर्धे वाटून पण झाले. त्यामुळे ताटात कमी दिसतंय, इकडे कमीच राहिले. यात घरी कमी असतात ना कापामध्ये. चला मिसळपाव खायचे आम्हाला ना. हो मिसळपाव आहे आज ताईने दिले येस आमच्या येस. मस्तपैकी. पुणेरी मिसळ असते ना ती. नाही कोकणातली मिसळ. तर चला खाऊया. यांचं होऊ द्या. आमच्या केडल्या पण मिसळ मिळते. भामटीला काय करतो ही आता मुद्दाम करेल हा. ही मुद्दाम करणार मला माहिती. एवढं शिल्प मिसळ करतो. अहो मानगोटी तिकडे आहे, मी इकडे कसं झालं? बाई मानगोटी तुम्ही जायची का? तुम्ही दोघं बघा मंडळी एवढी ही छोटी सुटी तिकडे जायची का? तुम्ही मी तिकडे तिथपर्यंत मी येऊन देईन का? तुम्ही नमन मध्ये नाही तर बारुडात जावा दोघ जण. ए इकडे आपल्या आवड कोण मारतो का असं? काय पण बोलताय? हा ना, नमन मध्ये जा मम्मी. हे हा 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 करा. ही, हा हा हा. तर मित्रांनो जास्त टाइम नाही घेता, आमच्या ताईने मस्त बनवली गरमागरम अशी झणझणीत मिसळ. आणि ही मिसळ आता आम्ही खाणार. हा असं इकडनं वरून असं टाकला फरसाण, लिंबू कुठे गेला, आणि हा लिंबू असं पिळायचा. मग मस्तपैकी पाव असं मोडायचा आणि जास्त टाइम न घेता आता मी ही मिसळ खाता. खाईला काय त्या मिसळ खाता. मग तुम्हाला नंतर भेटता जरा मिसळ झाली, एक नंबर झाले मिसळ. तर आता खाऊ द्या मला. हे बघा इकडे. हा, हा. लय भारी. तर मित्रांनो आजचा दिवस संपलाय. थोडा वर्क फ्रॉम होम करून फ्रेश करून आणि मजा मस्ती आणि मिसळ गरम गरम खाऊन, आणि एवढं गरम होते त्या विषय नका. तर भेटूया आपण उद्या. कसा वाटला आजचा ब्लॉग कमेंट करा, लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा. शुभरात्री, काळजी घ्या.